या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। कामे अशीच होत नाहीत, ती करून घ्यावी लागतात, नारायण राणे स्पष्टच बोलले। खासदार विनायक राऊतांचं केसरकरांवर टीकास्त्र आणि कोणाचीही नियुक्ती रद्द केली नाही, दीपक केसरकर यांची माहिती। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टी देई रिफ्रेश हमी। शिक्षक भरती आणि बदलीवरून दीपक केसरकर यांच्यावरती विनायक राऊत यांनी निशाणा साधलाय। पाहूयात। परवाच्या दिवशी जे का नियुक्ती झालेल्या शिक्षिकेचा मला फोन आला, ढसाढसा रडत होती आणि दुर्दैवाने या जिल्ह्याचा शिक्षण मंत्री असताना सुद्धा केवळ आणि केवळ जिल्ह्यातल्या शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द झालेल्या आहेत। 24 तास सोडा, अवघ्या 4 तासात त्यांच्या नियुक्त्या रद्द झालेल्या आहेत। केवढं मोठं शिक्षण महर्षीने केलेला प्रताप आहे। कारण काय समजू शकलो नाही, पण म्हणतात खोक्यांचे दिवस आहेत, ते खोके पूर्ण भरले नसतील म्हणून नियुक्ती केलेल्या शाळेत रुजू झालेल्या शिक्षकांना स्टे देऊन परत पाठवलं आहे। नक्कीच आम्ही त्या सगळ्या शिक्षकांना जवळ करायचं ठरवलेलं आहे। हा काय न्याय झाला? तुम्ही GR काढून त्यांना नियुक्तीपत्र दिली आणि ओझरमच्या एका शाळेत नियुक्तीपत्र घेऊन बिचारी टेबलवर बसली, खुर्चीवर बसली, तेवढ्यात अर्ध्या तासात तिला निरोप आला की जा तुम्ही घरी। आणि केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात भयानक अवस्था आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप, प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। शिक्षक भरती आणि बदली संदर्भात मंत्री दीपक केसरकर यांनी महत्त्वाचं विधान केलंय। पाहूयात। कोणाचीही नियुक्ती रद्द केलेली नाही आहे। काही ठिकाणी बदल्या होण्याचं राहिलेलं होतं, कारण आम्ही याच्यापुढे बदल्या करणार नाही आहोत। शिक्षक ज्या ठिकाणी असेल त्याच ठिकाणी त्याच शाळेला आपली शाळा म्हटली पाहिजे आणि आयुष्यभर तिथं काम केलं पाहिजे। ही भूमिका आम्ही महाराष्ट्रामध्ये राबवतो आहे, कारण विद्यार्थी हा महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच्यावर अधिक कॉन्सन्ट्रेशन शिक्षकांनी केलं पाहिजे। आणि म्हणून जे जुने शिक्षक आहेत त्यांना सगळ्यांना कन्व्हिनियंट पोस्टिंग देऊन नवीन शिक्षकांना आपण त्या ठिकाणी नवीन जागी पोस्टिंग देतो आहे। आणि हे करत असताना त्यांना कुठलीही ट्रान्सफर अलाव होणार नाही, हे आम्ही त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र घेतलेलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल, मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश्वर आसम 8355 8856 67। हॉस्पिटल रिसेप्शन 02367 234000। मोबाईल 9370 0560 76 9420 9076 61 आणि 7020 29 03 16। आचारसंहितेपूर्वी आम्हाला नियुक्तीपत्र देऊन शाळेत रुजू करून घेण्याची मागणी नवनियुक्त डी.एड उमेदवारांनी केली आहे। नमस्कार, आम्ही सगळे नवनियुक्त डी.एड उमेदवार शिक्षक भरतीमध्ये आम्ही आता
मेरिटमधून इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आत्ताच या ठिकाणी 4 मार्चपासून ते 6 मार्चपर्यंत आमची कागदपत्र पडताळणी झालेली आहे आणि त्यानंतर 8 तारीखला आम्हाला समुपदेशनाला बोलवून आमच्यापैकी 200 ते 220 उमेदवारांना नियुक्तीपत्रे दिलेली आहेत. आणि त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये तोंडी आदेश आल्यामुळे बाकीची सर्व नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की आता आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्हा सर्वांनाच नियुक्तीपत्रक देऊन शाळांवरती आम्हाला रुजू करावं. कारण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ आता 140च्या जवळपास शून्य शिक्षकी शाळा आहेत. म्हणजे त्या मुलांना वर्षभर शिक्षक नाहीच आहेत. दुसऱ्या शाळेतले शिक्षक कामगिरीवर पाठवून त्यांचं काम करून म्हणजे त्यांच्याकडनं त्यांना शिकवण्याचं काम करावं लागत आहे. तो शिक्षक कामगिरीवर गेल्यामुळे इतर शाळांमध्ये ज्या शाळेमधून तो कामगिरीवर जातो तिथे त्याचा कामाचा लोड इतर शिक्षकांवर पडतोय. मग अशा परिस्थितीमध्ये हे सगळं थांबवलं गेल्यामुळे आचारसंहिता समजा लागली तर पुन्हा आम्हालाही आणखी 4 महिने थांबावं लागेल आणि मुलांनाही जो शिक्षक आता कुठे मिळतोय तो मिळणार नाहीये. त्यामुळे आमची अशी विनंती आहे की आचारसंहितेपूर्वी आम्हा सर्वांनाच सामावून घ्यावे आणि नियुक्तीपत्रकं द्यावी. इतर जिल्ह्यांमध्ये ही नियुक्तीपत्रकं दिलेली आहेत. मुलं आजपासूनच कामावर जॉईन झालेली आहे शाळांमध्ये त्या झालेली आहे. उदाहरणार्थ रायगडमध्ये किंवा इतर धाराशिव किंवा जळगाव हिंगोली म्हणजे तिथून जे आमचे पण उमेदवार त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांना नियुक्तीपत्रकं मिळालेली आहेत. तसं आम्हालाही मिळावं अशी आम्ही विनंती करतोय. सर, आतापर्यंत सिंधुदुर्गामध्ये 1100 जागा रिक्त आहेत आणि त्यापैकी 614 जागांवर शिक्षक भरतीसाठी उमेदवारांची निवड करण्यात आली. त्यामध्ये पात्र यादीमध्ये एक फक्त उमेदवार अपात्र ठरला. बाकीचे सर्व उमेदवार पात्र ठरूनही त्यांना समुपदेशनासाठी 8 मार्च रोजी बोलवण्यात आलं आणि त्यावेळी फक्त 215-220 उमेदवारांना आम्हाला नियुक्तीपत्र मिळाली आणि त्यानंतर तोंडी स्थगितीचे आदेश येऊन बाकीच्या सर्व उमेदवारांच्या पदरी निराशा पडली. आम्हाला देखील नियुक्तीपत्र मिळून देखील त्याचा आनंद घेता आला नाही. कारण की सांगताना असं सांगण्यात आलं की जी नियुक्तीपत्र दिलेली आहेत त्याला ही पूर्ण स्थगिती मिळालेली आहे. त्यामुळे आचारसंहितेपूर्वी आमचा विचार केला जाणार आहे की नाही हेच प्रश्नचिन्ह आमच्या समोर उभं आहे. कारण की जर आचारसंहिता लागली तर पुढे 4 महिने आमचं नुकसान होणार आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्गामध्ये 121 शाळा या शून्य शिक्षकी आहेत आणि त्याचा अवास्तव जो परिणाम आहे तो मुलांच्या शैक्षणिक विकासावर होत आहे. जर या आमच्या शिक्षकांमधून शिक्षकांची निवड झाली तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं शैक्षणिक नुकसान तर वाचेलच, त्याचबरोबर मुलांचा गुणवत्ता विकास होण्यासही भर पडेल. त्यामध्ये असं सांगण्यात आलं की समुपदेशनापूर्वी जिल्हांतर्गत बदली होणे आवश्यक होते आणि ती जिल्हांतर्गत बदली झाल्यानंतर आमची समुपदेशनाची कार्यवाही होईल असं सांगण्यात आलं. पण अजूनही त्यांच्याकडे सविस्तर आम्ही माहिती घेतली असता अजूनही लेखी आदेश त्यांनाही प्राप्त झाले नाहीत. त्यामुळे या प्रकरणात अजून किती दिवस लागतील आणि त्यानंतर समजा आचारसंहिता लागली तर ह्याला वेळ लागण्याची शक्यता आहे. आम्ही साहेबांची भेट घेतली. साहेब म्हणाले की आम्ही मागणी केली की फक्त आम्हाला आचारसंहितेपूर्वी सर्व उमेदवार जेवढे आहेत तेवढ्या पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात यावी आणि सरांनीही आश्वासन आम्हाला दिलं आहे की मी उद्या चौकशी करून लवकरात लवकर तुम्हाला नियुक्तीपत्र देण्यासाठी प्रयत्न करतो. 2010-11 साली मी डीएड पास झाले आणि त्याच्यानंतर 2013 साली TET दिली. त्याच्यानंतर 2017 साली टेट दिली आणि या दोन्ही परीक्षा देऊनसुद्धा आम्हाला एवढ्या 14 वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर आत्ता कुठेतरी त्याचं फळ दिसायला लागलं होतं. पण 8 मार्च रोजी जेव्हा नियुक्ती ऑर्डर मिळाली तेव्हा खरोखरच खूप आनंद झाला की आत्ता कुठे एवढ्या वर्षांचं स्वप्न पूर्ण होतं आहे. पण दुपारनंतर आदेश आले की ज्या नियुक्त्या तुम्हाला मिळालेल्या आहेत त्या कॅन्सल केलेल्या आहेत आणि फक्त असे तोंडी आदेश आले. कुठेही असं लेखी आम्हाला कळलेलं नाही. कारण त्या जिल्हांतर्गत बदल्या झाल्याच्या नंतर तुम्हाला पुढची तुमची नियुक्ती होईल असं. पण अजूनपर्यंत त्याला किती दिवस लागतील हे सुद्धा आम्हाला सांगितलेलं नाही. तशा प्रकारचा कुठला मेल वगैरे आलेला नाही. प्रशासनाकडून काही कळलेलं नाही. त्यामुळे तोंडात आलेला घास आम्हाला तो गिळता आला नाही आणि म्हणजे मिळालेला आनंद नियुक्ती मिळून सुद्धा आनंद साजरा करता आला नाही ही खंत मनाशी वाटते. 1100 शिक्षक शाळांमध्ये नाही आहेत. 1100 पात्र शिक्षक इथे हजर होऊ शकतात. फेज 1मध्ये सध्या 615 शिक्षकांची पहिली फेरी चाललेली आहे आणि त्याच्यासाठी 8 मार्च रोजी नियुक्त्या होणार होत्या.
त्यातल्या महिला उमेदवारांच्या महिला 3 असूनही आमची थट्टा करण्यात आलेली आहे। त्या दिवशी आम्हाला कोणतंही असं अजूनपर्यंत लेखी आश्वासन मिळालेलं नाही की आम्हाला कधी पुढचं शाळा मिळतील वगैरे। काही निश्चितपणे सांगू शकत नाही, पण या जिल्हांतर्गत जी बदली प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर व्हावी आणि सर्वच जे पात्र उमेदवार आहेत त्यांना लवकरात लवकर आचारसंहितेच्या पूर्वी नियुक्त्या मिळाव्यात, त्यांच्या मनासारख्या शाळा मिळाव्यात, यासाठी आमचे प्रयत्न चाललेले आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। आ आ आई यस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। हा जिल्हा कोणाचा आहे हे डोक्यात ठेवून अनेक गोष्टी सुरळीत झाल्या असं विधान निलेश राणेंनी केलं। तळगाव ते पत्रादेवी महामार्ग सुशोभीकरण करणं या कामाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते। चा उल्लेख सन्माननीय जाधव साहेबांनी केला। ते जाहीर साहेबांनी त्या कार्यक्रमात केलं आणि तेव्हा 2 दिवसानंतर आज आपण इथे हा कार्यक्रम घेतोय। सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, राणे साहेबांचे आभार मानतो आणि तुम्हाला काही गोष्टी या महामार्गाचं सांगणं गरजेचं आहे की जेव्हा या महामार्गाची चौपदरीकरण झालंही नव्हतं तेव्हा मी खासदार होतो, साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि मी खासदार या नाते आणि तेव्हा नॅशनल हायवे हे खातं सन्मान्य CP जोशींकडे होतं। ह्या महामार्गाचा जो पहिला टप्पा पूर्ण करण्यात आला तो झाराप ते पात्रादेवी आणि तेव्हा निधीलाही थोडी कमतरता होती, तर साहेबांच्या प्रयत्नाने आणि आम्ही तिथे खासदार म्हणून जेव्हा होतो तेव्हा 274 कोटीचा वाढीव एस्टिमेट राणे साहेबांमुळे त्या काळामध्ये मंजूर झाला आणि तो पहिला टप्पा झाराप ते पात्रादेवी तो पूर्ण झाला। मला हे सांगायला आनंद वाटतो, मागच्या 8-9 वर्षामध्ये रत्नागिरीचा तसा महामार्ग पूर्ण झालेला नाही, पण सिंधुदुर्गातला महामार्ग पूर्ण झाला आणि त्या काळामध्ये त्या 5 वर्षामध्ये तो पहिला टप्पा आपण पूर्ण केला आणि तो पूर्ण केल्यानंतर झाराप टू पुढचं खारेपाटण हा जो पॅच होता तो त्यानंतर पूर्ण झाला। मला खरोखरच सन्माननीय गडकरी साहेबांचे आभार मानायचे, सन्माननीय राणे साहेबांचे आभार मानायचे की मी परवाच्या भाषणामध्ये पण बोललो की दर्जेदार जी काही गोष्ट असते जिल्ह्यामध्ये कोण जर आणू शकतो तर ते फक्त राणे साहेबच आणू शकतात आणि म्हणून या जिल्ह्यावर आजही बघा रत्नागिरीचा महामार्ग तसा पूर्ण झालेला नाही, अनेक टप्पे त्याचे बाकी आहेत, पण राणे साहेब जिल्ह्यात आहेत तर 100% इकडचा महामार्ग पूर्ण झाला की नाही बघा आणि तुम्हीच मला सांगा। आणि खरोखरच वेगवेगळ्या मार्गाने म्हणजे हा महामार्ग जेव्हा होत होता तेव्हा अनेक अडचणी आल्या, पण हा जिल्हा कोणाचा आहे हे डोक्यात ठेवून अनेक गोष्टी सुरळीत झाल्या। आपल्याला ते सहज कळत नाही, आपल्याला ते सहज कोण सांगत नाही। या जिल्ह्यामध्ये लोकांना वाटतं याच जिल्ह्यामध्ये महामार्ग झाला, मग रायगडमध्ये का नाही झाला, रत्नागिरीत का नाही झाला? इथे राणेसाहेब आहेत म्हणून हा महामार्ग पूर्ण झाला एवढं कोणी विसरून चालणार नाही। जेव्हापासून साहेब या जिल्ह्यात आले मी त्याही कार्यक्रमात बोललो की सगळी मोठमोठी कामं, आज एअरपोर्ट देखील आणला, हा कोणामुळे आणला, आज त्याचं श्रेय कोणी घेईल, पण एअरपोर्ट कोणामुळे आला तो सन्मान्य राणे साहेबांमुळे आला हेही कोण विसरणार नाही। अनेक प्रकल्प ते आमदार असताना त्यांचं विजनच आहे, ते आमदार असताना तडजोड केली नाही, तेव्हा सी वर्ल्ड हा झाला पाहिजे, तेव्हा जैतापूर हे झालं पाहिजे, ह्याच्यासाठी त्यांनी कधी तडजोड केली नाही की मला मतं मिळणार नाहीत, ह्याचा कधी विचार केला नाही। जैतापूर का आलं पाहिजे होतं तेव्हा 1 लाख कोटीची उलाढाल
आपल्या कोकणामध्ये आली असती। एक शहर, एक गाव, एक जिल्हा, 2-3 जिल्हे, 2-3 तालुके त्याच्यामध्ये जोडले गेले असते त्या विकासाच्या जाळ्यामध्ये। सीवर्ल्ड काय स्वतःसाठी नको होतं, ही सगळी विकास कामं विचार करा ती येणाऱ्या पिढीसाठी त्यांना करायची होती। सीवर्ल्ड का आज दगड लावला किंवा आज काय वाळू उचलली आणि आजच सीवर्ल्ड तयार झाला अशातला भाग नव्हता। आमचा राणे कुटुंबातला त्याच्यामध्ये कोण नोकरीला लागणार नव्हता। पण ही सगळी विकास कामं जर होतील तर आमच्या पुढच्या पिढीला आपण जे म्हणतो ना की दरडोई उत्पन्न, त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी मिळावं, प्रत्येकाचं जीवनमान वाढावं, ह्याच्यासाठी जर प्रयत्न करणारा जर कोण व्यक्ती असेल तर फक्त राणे साहेब त्या माध्यमातून पावलं टाकताना आपल्याला दिसतात। नाही तर लोक मतांसाठी, मी तर मुलगा म्हणून मी त्या निवडणुकीला उभा होतो पण साहेबांनी तडजोड नाही केली। नाही, प्रकल्प आला पाहिजे, फक्त माझ्या मुलाचा फायदा होऊन चालणार नाही तर माझ्या कोकणाचा फायदा झाला पाहिजे म्हणून त्यांनी त्या प्रकल्पाला समर्थन केलं। भरपूर तेव्हा काय काय झालं तुम्हाला आता परत त्या इतिहासात घेऊ इच्छित नाही, पण मी आपल्याला सांगण्यासाठी वेळ भरपूर झालेला आहे। ही सगळी मोठमोठी विकास कामं करणारा कोणतरी माणूस पाहिजे, करणारा कोणतरी माणूस पाहिजे। तो माणूस आपण ओळखाल एवढंच फक्त मनामध्ये माझी इच्छा आहे। हे सगळे प्रकल्प आणणं काही सोपं नाही, गडकरी साहेबांकडे जाणं काही सोपं नाही, त्यांच्याकडून ही प्रशासकीय ही जी काय रक्कम आहे 9,30,00,000 ही आणणं काय तेवढं सोपं नाही। हे कोण करू शकतं? ज्याचं वजन आहे, ज्याचं नाव आहे, ज्याचं चालतं तोच हे सगळं करू शकतं। हे तुम्ही विसरून चालणार नाही। म्हणून मी हात जोडून आपल्याला विनंती करतो, तावडे साहेब आपणही आलात, आपला पायगुण चांगला आहे साहेब। आपण आल्यानंतर सगळी विकास कामं, करोडोची विकास कामं आम्हाला कोकणामध्ये दिसायला लागली। आपला पायगुण खरोखरच चांगला आहे। मनापासून आपल्यालाही शुभेच्छा देतो, आपलेही आभार मानतो, कारण का आम्ही कधी तुमच्याकडे कुठलं काम नेलं, तुम्ही कधी नाही असं म्हटलं नाही। सगळी भूमिका ही तुमची सकारात्मकच राहिली आणि तीच आपल्या जिल्ह्यासाठी पोषक राहील आणि असेल, म्हणून तुमचे परत एकदा आभार मानतो। या कार्यक्रमाला आपण आलात, खूप उशीर झाला पण तरी आपण मोठ्या संख्येने इथे जमलात, थांबलात, आमचं मनोगत ऐकून घेतलं। माझ्यानंतर आता साहेब बोलणार आहेत। परत एकदा आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि इथेच थांबतो। जय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33। महाराष्ट्रात अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं थांबली आहेत, मात्र सिंधुदुर्ग याला अपवाद आहे। कामे अशीच होत नाही तर ती करून घ्यावी लागतात असं विधान मंत्री नारायण राणेंनी केलंय। पाहूयात। नितीन गडकरी यांचे आभार मानतो की त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव घेतात, प्रकल्प मंजूर करतात, त्याप्रमाणे केलेलं आहे। आता या रस्त्याने मी येत होतो, घरून निघालो, हेलिकॉप्टर उतरलो, 5-10 मिनिटं घरी गेलो आणि आलो। मी म्हणालो बरोबर होते, माझ्या एक दत्ता समोर होता, निलेश होता, म्हणजे या जिल्ह्यातल्या लोकांना चौपदरीकरण रस्ता झाला याची जाणीव आहे का? काय मत आहे त्यांचं? केला नाही तर काय झाला? असंच बोलत असतील ना? हे असंच नाही होत, केलं नाही तर काय झालं? बघा, रत्नागिरीला अजून थांबलाय, रायगड, अनेक ठिकाणी महाराष्ट्रात थांबले आहेत हायवे, आपण नाही थांबवलं। थांबणाऱ्याला मी सांगितलं इथे अडचण नाही करायची विकासाच्या कामात। SP-ना आणि कलेक्टरना तेव्हाचं सांगितलं बोलून, जो अडवेल तुम्ही सरळ त्याला आणून बंद करा, मला चालणार नाही। आणि त्यामुळे हा रस्ता झाला। हा नुसता प्रवास करण्यासाठी आहे हो का? काय झाला मग बाजाराला जाऊ, झटकन बोवा, कणकवली पोचू, कुडाळला पोचू, सावंतवाडी पोचू,
किंवा गोव्याला एअरपोर्टला एवढ्या पुरता हायवे आहे का? नाही हो, माझी कल्पना ही नाही आहे. माझा जो उद्देश आहे तो असा नाही. मला वाटतं हा रस्ता म्हणजे विकासाचं एक माध्यम आहे. या रस्त्यामुळे तुम्ही उद्योग सुरू केलात, त्या उद्योगाचा माल मार्केटिंग कराल. अगदी तुम्ही गोव्यालाच्या पोर्टमधून माल पाठवायचा असेल, रेडीपासून पाठवायचा असेल, मुंबई कुठेही जगात पाठवायचं असेल, त्या रस्त्यावरून माल जलद गतीने पोचू शकता. जलद गती. त्याचप्रमाणे शाळा म्हणा, कामाचे वेळ वाचतोय प्रत्येकाचा. आता वाचलेला वेळ कुठे वाया घालवतात का सत्कारने वापरतात त्याबद्दल मी भाष्य नाही करणार, पण करावा. मुलांनी जास्त अभ्यास करावा, काम करणाऱ्याने वाचलेला वेळ अधिक काम करावं, 4 पैसे मिळवावे. हा निसर्गरम्य जिल्हा आर्थिक समृद्ध व्हावा आणि आर्थिक समृद्ध या जिल्ह्यात, निसर्गरम्य जशा जिल्ह्यात हा आमचा रस्ता सुशोभीकरणाने प्रसन्न लोकांना प्रसन्नता यावी, असा सुंदर दिसावा. आणि म्हणून जे प्रयोजन आहे आजचं, त्याच्या पलीकडे काय नाही. अजून राज्यात देशात असं मध्यभागी सुशोभीकरण झालं नाही. दिल्लीला आहे, शहर आहे, ते देशाची कॅपिटल आहे, राजधानी आहे, पण अन्य नाही झालं. हे आपल्याकडे होते. थोडं वेगळेपणाचा अभिमान वाटला पाहिजे. आमच्याकडे झालं. बघा आमचा जिल्हा, या आणि पहा. आणि त्याचबरोबर आपलं उत्पन्न शेजारी पाजारी आपल्या गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं उत्पन्न वाढावं, नकळत राज्याचं वाढावं, नकळत देशाचं वाढून हे विकसित भारत व्हावा, हे मोदींना जे वाटतंय त्यामध्ये तुम्ही योगदान द्यावं, यासाठीच मी भाषण केलं. तसं वातावरण तापलंय. मी राजकीय म्हणत नाही ना, तर म्हणतील राजकीय तापलंय. मी आता ऊन फार आहे, मी 1:30 वाजता बोलायला उभा राहिलो, पण आपल्याला त्या तापलेल्या वातावरणाचा कामावर, कार्यावर परिणाम होऊ देऊ नका. हे ऋतू सगळे आपल्याला मध्ये, ऊन किंवा पाऊस हे सगळं आपण नेहमीच पाहतो. आपण कोकणातले आहोत. आणि त्याच्यावर मात करून आपलं उत्पन्न वाढवण्याचा, आपलं कुटुंब सुखी ठेवायचा, कुटुंबाच्या लोकांच्या गरजा भागवण्यासाठी तेवढं उत्पन्न निर्माण करायचं काम आपण सर्वांनी करावं. आणि ते सुलभ व्हावं, चांगल्या वातावरणात व्हावं. म्हणून रस्ते, पाणी, वीज आणि असं सुशोभीकरण या बाबी मी शिल्लक नाही ठेवल्या. आमचे विरोधक कोणच आले नाही. चांगल्या कामाला येत नाही, शुभ कामाला येत नाही. आणि म्हणून त्याला विचारावं. म्हणजे पत्रकार इथे आहेत किती माहीत नाही, तुम्ही आहात ना, विचारावं कधीतरी एक तरी काम या जिल्ह्याच्या विकासाबद्दल, लोकांच्या प्रगतीसाठी एक काम दाखव. एखादी बालवाडी, एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादा रस्ता, एखादं ब्रिज केलं का दाखव. फक्त बोलणं टाळा म्हणा. असा चांगला सुशोभीकरण झाल्यानंतर फिरताना कोणाला विचारलं ते कोणी केलं, तेव्हा नारायणाचं नाव घ्यावं लागतं. म्हणजे देवाचं, माझं नाही. असंच जास्त बोलत नाही. परत मुंबईला जायचं आहे, बरेच कार्यक्रम आहे. आज तुम्ही एवढ्या उन्हामध्ये, तापत्या उन्हामध्ये आलात, बसलात, ऊन सहन केलं, उष्णता सहन केली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो. जाधव साहेब, यामध्ये प्रत्येक डिझाईन मला दाखवल्याशिवाय पुढे जायचं नाही. या इकडे हा गेट कसा असेल त्याचं ड्रॉइंग मला दाखवा. त्याच्यात काय असलं पाहिजे. सुरुवात जी असेल, म्हणजे आपला जिल्हा संपतो आणि गोव्याची सुरुवात, तर आपण आपला सुरू होतो तिथे स्वागत कसं असावं, कुठल्या प्राणी स्वागत करू शकतो तुम्हाला माहिती आहे. मग कसे ते प्राणी पुढे पाहिजेत आणि त्यानंतर बाकीचे असले पाहिजे. नाहीतर आम्ही सांगायचं हत्ती, तुम्ही गाढव ठेवायचं तर प्रॉब्लेम होईल. आणि म्हणून अगोदर सूचना देतो असं काही नको. तर आमचं शुभ हत्ती आहे सोन केलेला, म्हणजे आपण गणपतीचं हे म्हणतो म्हणून. आणि तशा त्यांना मध्ये पण खूप ते वनस्पती लावावी.
आमच्याकडे कोणते वनस्पती या उन्हामध्ये पावसात टिकतील आणि सीझन वाईज आहेत कोणते ते सीझन वाईज इथे लावू नका. 12 महिने राहतील अशी झाडं लावा आणि बाकी काय काय लावायचं त्याची यादी घेऊन या. तुम्ही 9-10 कोटी काय होईल पुढे 11-12 काय अडचण नाही, कळलं ना तुम्ही. आणि म्हणून तुमच्या नावात लक्ष्मी आहे ना ती दाखवा तिथे, म्हणजे काम होईल सगळं. असं तुम्हाला शुभेच्छा देतो, तुमचे आभार मानतो. आणि आमच्या कलेक्टर साहेब नेहमी चांगल्या कामाला हातभार लावतात आणि तुम्ही निलेश काकोडचं सांगितलं पायगुण चांगला आहे आणि म्हणूनच तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही बोलवतो. तुम्ही पाय लावलात म्हणजे सगळं होणार असं आम्ही समजतो, म्हणजे परवानग्या लगेच मिळणार असं कसं दुसरं असं. थँक्यू व्हेरी मच. आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. सगळ्यांनी तरुणांनी, मी निवडणुकीला काय बोलणार आता, हे निवडणुका आले तर तुम्हाला मग मी त्या भाषेत बोलतो, पण आज ह्या कामामध्ये हे जे होईल ना त्या देखरेख करायचं काम बाजूच्याच गावांचं आणि घरांचं, नाही तर तिथला एखादा प्राणी तोडायचा आणि घरात दारात लावायचे असं काय असं त्याची पोलीस केस होईल. त्याची किंमत असेल 1000 रुपये, दंड 50,000. बघा परवडेल का? पेपरमध्ये एवढं द्या, कोण हात लावणार, कळलं का? आणि एवढं दाखव. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. सिडको हटाव गाव बचाव हे आंदोलन करणार असल्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी दिलाय. माध्यमातून एक जी आर आला होता की या ठिकाणी संपूर्ण किनारपट्टीची गावं सिडकोच्या ताब्यात देऊन विकासक म्हणून त्यांच्याकडे सर्व अधिकार असणार आहे. खरं तर कोकण किनारपट्टीचं हे वैभव आणि हे वैभव जपण्यासाठी निश्चितपणे इथले सरपंच, इथले स्थानिक जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद सदस्य असतील, हे सर्वजण त्या परीने या ठिकाणी काम करत असतात आणि या कोकणाचं वैभव आणि गाव पण टिकवून या ठिकाणी विकासाचा एक दरवर्षी आराखडा तयार केला जातो गाव विकासाचा. आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी या गावाचा विकास आराखडा तयार करून त्या गाव विकासाचं मॉडेल तयार केलं जातं. परंतु आज संपूर्ण अधिकार सिडकोला देऊन या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने या कोकणवासियांवर अन्याय करण्याचं काम, इथले मच्छीमार असतील, बागायती असतील, बागायतदार असतील, अन्य उद्योगधंदे असतील, आंबा व्यावसायिक असतील, यांच्यावर सुद्धा गदा आणण्याचं काम येणाऱ्या काळात करतायत का अशी भीती या कोकणी माणसाच्या मनामध्ये आज वावरते. आज पालघरमधील जवळजवळ 85,767 हेक्टर क्षेत्र हे या ठिकाणी ते घेणार आहेत. रायगडमधील जवळजवळ 1,23,366 हेक्टर क्षेत्र, त्यामध्ये जवळजवळ 432 गाव हे या ठिकाणी घेणार आहे. रत्नागिरीमधील जवळजवळ 722 गाव आणि त्यापैकी 2,84,524 हेक्टर क्षेत्र या ठिकाणी ते घेणार आहे. आणि सिंधुदुर्गामधील 284 गावातील जवळजवळ 1,47,138 हेक्टर क्षेत्र, एवढं क्षेत्र हे सिडकोच्या घशात घालण्याचं काम विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी या शासनाकडून करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आमचं एक वेगळं अभियान असणार आहे की सिडको हटाव आणि गाव बचाव या अभियानाद्वारे इथला मच्छीमाराचे हक्क अबाधित राहिले पाहिजे, इथल्या गाव वहिवाटी ज्या काही असतील त्यांचे अधिकार अबाधित राहिले पाहिजेत. यासाठी मोठं आंदोलन उभं करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने करणार आहोत. खरं तर
या ठिकाणी त्या गावाच्या सरपंचांकडे असतील किंवा एका प्राधिकरणाकडे पैसे देऊन त्या गावाचा विकास मोठ्या प्रमाणावर केला जाऊ शकतो. परंतु 15 वित्त आयोगाच्या माध्यमातून एक थोडीशी मदत देऊन त्या ठिकाणी गावाचा विकास होणार नाही. तर त्या सरपंचाला तेवढ्या ताकदीचा निधी जरी दिला तरी गावाचा विकास त्या ठिकाणी विशेष मॉडेल या ठिकाणी निश्चितपणे तयार होईल. काही धार्मिक स्थळांवर या ठिकाणी आरक्षणं घातली जातील. आज अनेकांना विस्थापित होण्याची सुद्धा भीती आज या सिडकोच्या माध्यमातून प्रत्येक कोकणी माणसामध्ये या ठिकाणी दिसून येते आणि तुटपुंज काहीतरी मानधन देऊन त्यांना विस्थापित करण्याचं काम हे सिडकोच्या माध्यमातून हे महाराष्ट्र शासन करणार का, हा प्रश्न या ठिकाणी निश्चितपणे आमचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सिडकोच्या माध्यमातून येणाऱ्या या विकासाला ते विकासाचं रूप म्हणतायत, परंतु हा कोकण भकास करण्याचं काम या ठिकाणी यांच्या माध्यमातून होणार का, हा प्रश्न या ठिकाणी निश्चितपणे आमचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात पुन्हा एकदा सांगतो की या ठिकाणी सिडको हटाव आणि गाव बचाव हे आंदोलन या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. नमस्कार. सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे मी नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये स्वागत करत आहे. आजची पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य हेतू आणि मुख्य कारण म्हणजे 2 वर्ष पूर्वी झाली आम्हाला 14 एप्रिलला 14 फेब्रुवारीला 2 वर्ष पुरी झाली नगरपंचायतला जेव्हा आम्ही पदभार स्वीकारला तेव्हापासून. आणि 2 वर्षात तब्बल आतापर्यंत 22 कोटीची कामं नगरपंचायतने केलेली आहे. ही मी एकाने नाही करता ह्याच्यासाठी माझ्या सर्व नगरसेवकांनी मला चांगल्यापैकी मार्गदर्शन केलं. आजी माझी नगरसेवक होते, आजी माझी सरपंच होते, गावातले काही जाणकार व्यक्ती होते, ते सर्वांनी चांगलं योगदान दिलं, चांगलं मार्गदर्शन दिलं, त्याच्यामुळे सर्व कामं झालेली आहेत. तसंच नगरपंचायतचा जो स्टाफ आहे, प्रशासकीय सर्व जे आपले बाबी आहेत ते पूर्ण करण्याचं पण काम महत्त्वाचं असतं. ते वेळेच्या वेळी पूर्ण झाल्यामुळे 29 कामांची भूमिपूजनं नगरपंचायतने काल व आजपर्यंत केलेली आहेत. त्या सर्व कामांची प्रक्रिया, टेंडर प्रक्रिया, वर्क ऑर्डर, TS प्रमाण मिळण्यासाठी भरपूर संघर्ष झाला. ते सर्व मिळून टेंडर लावून योग्य कॉन्ट्रॅक्टरांना कामं देऊन आम्ही ती जे इलिजिबल झाले टेंडरमध्ये त्यांना देऊन ती सर्व कामं झालेली आहेत. आणि अशी सर्व कामं झाली ह्याचा सर्वात आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, तसेच आमचे स्थानिक आमदार शिक्षण शालेय मंत्री दीपकभाई केसरकर यांचं खरंच मला मनापासून खूप त्यांचं मी आभार व्यक्त करतो. कारण या नगरपंचायतला भरघोस असा निधी आम्हाला पुरवलेला आहे. आणि जो नगरपंचायतच्या मागच्या वेळेला असे भरपूर विषय झाले होते की पावसामध्ये खडूळ पाणी येतं, त्याच्यामुळे लोक नाराज होते. आणि आजच माननीय दीपकभाई केसरकर साहेबांनी मला फोन करून पण सांगितलं व नगरपंचायतला पत्र पण तसं आलेलं आहे की फिल्ट्रेशन प्लांट आणि टाकीला 2,30,00,000 रुपये मंजूर केलेले आहेत. म्हणजे नगरपंचायतसाठी जी आवश्यक असणारी जी आपली नगरपंचायत कसे जोडामार्ग ही उंच भरारी घेणारी नगरपंचायत आहे. कारण मोपा एअरपोर्ट जवळ आहे, गोवा जवळ आहे. आणि ही आपली नगरपंचायत कसे जोडामार्ग एका भविष्यात 20-25 वर्षानंतर ह्याचा पूर्णपणे कायापालट असेल, त्याची एक सुरुवात, त्याची एक नांदी म्हणून माझ्या परी किंवा माझ्या सहकाऱ्यांच्या सर्व साथीने एक आम्ही प्रयत्न केला आणि तो आम्हाला यशस्वी झालेला आहे. की आपल्या कचऱ्याचा सर्व जो गोळा करण्याचा प्रक्रिया असून दे, कचऱ्यापासून खत निर्मिती असून दे, किंवा जो सर्व विकास कमी वाडीवर रस्ते असून दे, दिवाबत्ती असून दे, ह्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो होतो. फक्त राहिला होता तो प्रश्न फक्त एक नळ पाणी योजनेचा.
तो पण मार्गी लागलेला आहे. खरंच मनापासून मी दीपकभाई केसरकरांचं धन्यवाद देतो आणि सर्व नगरपंचायतच्या वतीने तसे दोडामार्ग नगरपंचायतच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना मी खरंच मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे नगरपंचायतमध्ये आपल्याला नाट्यगृह, भले मोठी समाज मंदिर यासारखे सर्व काही विकास कामांची आपल्याला विकास कामात निधी आलेला आहे. काही लोकांचा नाट्यगृहासाठी आपल्या मैदानावर विरोध झाला, त्यामुळे पर्यायी जागा पण आम्ही शोधून ती लवकरात लवकर त्याचं भूमिपूजन आम्ही करणार आहोत आणि त्या पर्यायी जागेत आम्ही नाट्यगृह करणार आहोत. कारण लोकांचा जो आपल्याला तिकडे विरोध झाला, हा विरोध म्हणता कामा नये. कारण आम्ही पण नगरपंचायतने एक विचार केला होता की नाट्यगृह व्हावं, मोठं झालं तर सर्वांसाठी फायदा होणार. पण एका बाजूने तिकडे मैदान एकमेव मैदान शहरामध्ये मोकळं ठेवण्याचा लोकांचा जो आग्रह होता, हा माझ्या मनाला पण पटला. आणि त्याच्यामुळे आम्ही सर्व बॉडीने ठराव, म्हणजे आपल्या स्टँडिंग बॉडीने सर्व नगरसेवकांनी सल्ला मसुदा घेतला सर्वांचा आणि ती मैदान कायमस्वरूपी खुलं ठेवण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. समाज मंदिर पण एका बाजूला 2 गुंठ्यामध्ये जसं बसेल त्याप्रमाणे आर्किटेक्टकडनं आम्ही परत नवीन प्लॅन वगैरे काढून 2 गुंठ्यामध्ये बसेल त्या पद्धतीने आपण करणार आहोत. असे सर्व नगरपंचायतचे आपण आतापर्यंत विकास कामं जे केलेले 20-25 कोटीपर्यंत जे आपण गेलेलो आहोत, ही भरारी सर्व नगरपंचायतच्या आपल्या स्थानिक ग्रामस्थांची, सर्व लोकांची, तशीच या सर्व पत्रकार बंधूंची पण साथ घेतली आहे. त्यामुळे सर्वांचे मी मनापूर्वक आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. उद्या महाविकास आघाडीच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने वेगवेगळ्या मंदिरामध्ये अभिषेक या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी अनेक उपक्रम, रक्तदान असून देत, खाऊ वाटप असून देत, महिलांच्या बैठकी स्पर्धा असून देत किंवा अनेक लोकांचा सन्मान असू देत, या उपक्रमाद्वारे आम्ही साजरा करणार आहोत. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा एक स्नेह मेळावा आम्ही उद्या म्हणजे त्या ठिकाणी राऊत साहेब सगळ्या तिथल्या जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या सर्व सदस्यांना व प्रमुख पदाधिकाऱ्यांना 6 ते 9 वाजेपर्यंत ओरस येथील कार्यालयावर कॉल येथे भेटणार आहे. आणि निश्चितपणे आपल्या मार्फत महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन आपल्या मार्फत आम्ही जिल्हा प्रमुख संदेशजी पारकर, सतीश सावंत, सुशांत नाईक आणि आमच्या वतीने सगळ्यांना करत आहोत. आणि आपणही या मेळाव्यामध्ये सहभागी व्हावं. स्नेह मेळावा. साहेबांचा उद्या 15 मार्चला वाढदिवस आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार म्हणून, लोकप्रिय म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि उद्या त्यांचा वाढदिवस होत असून महाविकास आघाडीच्या वतीने ज्या गावामध्ये गणपतीची मंदिरे असतील, शिवशंकराची मंदिरे असतील, त्या ठिकाणी विजयी संकल्प अभिषेक त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सकाळी 9 ते 11 मध्ये काही पंचायत समितीच्या भागामध्ये, काही गावामध्ये त्या ठिकाणी त्यांचा विजयी संकल्प अभिषेक केला जाईल आणि संध्याकाळी 6 वाजता ओरसला ते त्या ठिकाणी अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ते स्वीकारणार आहेत. जिल्ह्यातील ज्यांना ज्या ठिकाणी त्यांचे हितचिंतक असतील, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील, त्यांनी त्या ठिकाणी कराळे भाग ओरस येथे त्यांना अभिष्ट चिंतनासाठी त्या ठिकाणी हजर राहावं. किती? 7 ते 9 वाजेपर्यंत. आणि म्हणून उद्या हा वाढदिवस खासदार साहेबांना उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीला त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ग्रामीण भागातील सर्वांची दैवत निश्चित त्याचे आशीर्वादसुद्धा खासदार साहेबांना मिळावेत किंवा खासदार साहेब हे सर्वसामान्यामध्ये मिसळणारं व्यक्तिमत्व, जनसंपर्क दांडगा असलेलं व्यक्तिमत्व, अशा व्यक्तीचा उद्या वाढदिवस सर्वसामान्य लोक या ठिकाणी कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या वतीने विजयी संकल्प अभिषेक म्हणून तो साजरा करणार आहेत. संध्याकाळच्या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमाला
ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कराळे हॉल येथे 7 ते 9 मध्ये हजर राहावं आणि विशेषतः पत्रकारांना पण या ठिकाणी आम्ही निमंत्रित करतोय, त्यांनी हजर राहावं आणि सन्मान्य खासदार साहेबांना वाढदिवसाच्या निमित्ताने आणि त्यांच्या भविष्याच्या भावी वाटचालीला आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. कामे अशीच होत नाहीत, ती करून घ्यावी लागतात, नारायण राणे स्पष्टच बोलले. खासदार विनायक राऊतांचं केसरकरांवर टीकास्त्र आणि कोणाचीही नियुक्ती रद्द केली नाही, दीपक केसरकर यांची माहिती. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.